तुम्हाला माझे रेसिपी आवडतात ना? मग माझे चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करून नवीन अपडेट्स मिळवा. नमस्कार, मी आकांक्षा पाठक. आज आपण करणार आहोत स्वीट कॉर्नची चटपटीत भेळ. सर्वप्रथम मी हे मक्याचे दाणे 5 मिनिटे गरम पाण्यात उकळून घेतलेले आहे. त्याला मी एका मोठ्या बाउल मध्ये काढून घेत आहे. आता मी एक बारीक चिरलेला कांदा टाकत आहे व आता हा एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकत आहे. आता 1 चमचा तिखट, 1 चमचा चाट मसाला, 2 चमचे हिरवी चटणी टाकलेली आहे. एक 2 चमचे टोमॅटो केचप, व चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. आता हे सर्व मिश्रण चांगल्या प्रकारे हलवून घेत आहे. तुम्ही जर अजूनही माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर खालील लाल बटनवर क्लिक करा व सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओ लाईक पण करा. आता मी ही बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेत आहे. लिंबू पिळून पुन्हा एकदा मिश्रण चांगल्या हलवून घेणार आहे. तयार आहे मस्त चटपटीत स्वीट कॉर्न म्हणजेच मक्याच्या दाण्याची भेळ. तुम्ही ही रेसिपी करून बघा व कमेंट मध्ये तुम्हाला कशी वाटली ते जरूर लिहा.